पिढ्यानपिढ्या लक्षात राहील असा कार्यक्रम आज संपन्न होत असून या सर्व कामाचे श्रेय हे आमदार महेश बालती यांचे असल्याचे उद्गार आमदार प्रशांत ठाकूर यांनी माडभुवन दरडग्रस्त आदिवासी ठाकूरवाडीतील कुटुंबियांच्या जागा हस्तांतरण कार्यक्रमावेळी केले. आपटा ग्रुप ग्रामपंचायतीमधील माडभुवन दरडग्रस्त आदिवासी ठाकूरवाडीतील 97 कुटुंबांचे पाताळगंगा MIDC जागेमध्ये स्थलांतर करण्यात येणार आहे. त्याअंतर्गत शनिवारी ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात जागा हस्तांतरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महेश बालदी यांनी एकही आदिवासी बांधव बिना घराचा राहता कामा नये असे प्रतिपादन करून येत्या पावसाळ्याच्या तुमच्या घरांचे काम चालू करण्यासाठी प्रयत्न करणार असा विश्वास व्यक्त केला. आपटा ग्रामपंचायत अंतर्गत माडभुवन आदिवासी वाडीलगत असलेल्या डोंगराला गेल्या पावसाळ्यात मोठमोठ्या भेगा पडल्या होत्या. इर्शाळवाडीची पुनरावृत्ती माडभुवन वाडीत होऊ नये याची गांभीर्याने दखल घेत आमदार महेश बालदी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाने अतिवृष्टीच्या काळात या सर्व ग्रामस्थांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केले होते. या दरडीचा धोका लक्षात घेऊन भविष्यात कोणतीही जीवितहानी होऊ नये यासाठी या वाडीचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करून योग्य पुनर्वसन केले पाहिजे अशी मागणी आमदार महेश बालदी यांनी शासन आणि प्रशासनाकडे केली. वाडीचे ग्रामस्थ आणि प्रशासनाचे अधिकारी यांच्या सहमतीने पाताळगंगा MIDC मध्ये सारसई बागेची वाडीजवळ पुनर्वसनासाठी जागा उपलब्ध असल्याचे मंत्री उदय सामंत यांच्या निदर्शनात आणून दिले. उद्योग मंत्री उदय सामंत यांनी सदरच्या प्रस्तावाला त्वरित मान्यता देऊन माडभुवनच्या 97 कुटुंबांना 300 गुंठे जागा संपूर्ण पुनर्वसनासाठी MIDC ने शनिवारी महसूल विभागाला हस्तांतरण केले. हा जागा हस्तांतर कार्यक्रम पनवेल येथील ज्येष्ठ नागरिक हॉल येथे संपन्न झाला. या जागा हस्तांतरण कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर महेश बालदी प्रांत अधिकारी राहुल मुंडके MIDC चे प्रादेशिक अधिकारी डॉक्टर संतोष थिटे तहसीलदार विजय पाटील भाजपचे खालापूर तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ज्ञानेश्वर घरत माजी सरपंच विद्याधर मोकल मंगेश वाकडीकर भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत राजू पाटील कर्नाळा ग्राम पंचायतीचे सदस्य प्रफुल्ल पाटील माजी प्रभारी सरपंच विद्याधर जोशी माजी सरपंच शनिवार उघडा पनवेल तालुका युवा मोर्चा सदस्य दिनेश पाटील सामाजिक कार्यकर्ते रत्नाकर घरत ज्ञानेश्वर भोईर उमेश पाटील राजेंद्र पाटील दिनेश पाटील केळवणे पंचायत समिती विभागीय युवा मोर्चा उपाध्यक्ष सुबोध ठाकूर असद पिटू यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी आमदार महेश बालदी आणि MIDC प्रशासन तसेच महसूल विभागाचे आभार व्यक्त केले. तर आमदार महेश बालदी यांनी आत्ता आपल्या वाडीला MIDC कडून जागा उपलब्ध झाली आहे. लवकरच येत्या पावसाळ्यापूर्वी या जागेत घरकुल आणि मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्यात येईल. तुम्ही काळजी करू नका असा शब्द ग्रामस्थांना दिला. कार्यक्रमाचं जे स्वरूप आहे ते आम्हा सगळ्या ग्रामस्थांना माहिती आहे की आज आपण या ठिकाणी कशासाठी जमलेलो आहोत. काल ज्या वेळेला आम्हाला ही माहिती मिळाली की आज आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्या माडभुवन वाडीला MIDC च्या जागेत हस्तांतरण होतोय हे जेव्हा मला पहिल्यांदा समजलं त्यावेळी मला खरंच आनंद झाला. खरं तर आजच्या नियोजित कार्यक्रमाप्रमाणे मी आळंदीला जाणार होतो, रात्रीच निघणार होतो, पण काल जेव्हा मी लोकांमध्ये गेलो आणि त्यांना सांगितलं की अरे साहेबांनी आपल्याला आज सांगितले असा कार्यक्रम आहे, लोकांच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघून मला असं वाटलं की आज आळंदी आपण याच ठिकाणी साजरी करू आणि आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आळंदीला आपण आल्यासारखं मला खरंच जाणवत आहे. कारण आजचा हा कार्यक्रम तुमच्या माझ्यासाठी आयुष्यभर स्मरणात राहण्यासारखा आहे. खरं पाहता गेल्या पाऊस अतिवृष्टीमध्ये इरसाळवाडीचा जो प्रकार घडला तो प्रकार घडल्यानंतर
आम्ही एक साहेबांची महेश बांदे साहेबांची एक सदिच्छा भेट म्हणून घेण्यासाठी गेलो आणि त्या भेटीअंती आमची अशी चर्चा झाली की साहेब माडभुवनच्या डोंगराला पण तडा गेलेली आहे. म्हणजे खरं म्हणजे आम्ही ते सिरियस नव्हतो तेवढे, पण ते सिरियस आमदार साहेबांनी घेतलं आणि आमदार साहेबांनी आम्हाला लगेच आदेश दिला, बाई तुम्ही जाऊन तिथे जाऊन पाहणी करा. आणि पाहणी केल्यानंतर ती परिस्थिती खरंच बिकट होती. तसाच निरोप आम्ही आमदार साहेबांना दिला. आमदार साहेबांना निरोप दिल्यानंतर तिथे संबंधित अधिकारी म्हणजे प्रांत साहेब असतील, तहसील साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, BDO साहेब आहेत, संबंधित इंजिनियर, या सर्वांना 1 तासाच्या आतमध्ये माडभुवनमध्ये उपस्थित राहण्याची सूचना दिल्या. त्यांनी तिथे जागेवर जाऊन त्याची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर त्याचं गांभीर्य आमच्या लक्षात आलं आणि लगेचच आपली वाडी अगदी 2 दिवसांनी तहसीलदार साहेबांनी स्थलांतर केली. स्थलांतर केल्यानंतर म्हणजे आमच्या स्वप्नातही नव्हतं एवढं फास्ट सगळी कामं होतील. बालदी साहेबांनी आणि प्रशांत साहेबांनी या कामाचं गांभीर्य एवढं घेतलं का त्याचं वरिष्ठ पातळीवर पत्रव्यवहार करून या जागा लवकरात लवकर आपल्याला इत्सारवाडीप्रमाणे लवकरात लवकर जागा आपल्याला कशा मिळतील त्या हिशोबाने प्रयत्न चालू केले. आणि MIDC च्या बरोबर त्याची मीटिंग झाली. MIDC ने आपल्याला जागा त्यांच्या प्रयत्नाने देण्याचं कबूल केलं आणि खरंच MIDC ने पण आपल्याला खूप चांगला सहकार्य केला. MIDC ने आपल्याला खूप चांगला सहकार्य केला आणि शासकीय अधिकारी जेवढे आहेत त्यांनी त्यांच्याकडून कुठलीही कसर न सोडता, ते पानसाहेब असतील, तहसीलदार साहेब असतील किंवा MIDC चे अधिकारी असतील किंवा आपले पंचायत समितीचे BDO असतील, इंजिनियर असतील, ह्या लोकांनी ते जागेवर जाऊन त्यांची जी पेपरची पूर्तता करायची होती ती पूर्तता त्यांनी केली. आणि खरं पाहता ह्याचं श्रेय हे आपले उरण आणि पनवेलचे जे दोन्ही आमदार आहेत त्या आमदारांना आहे. आपण सर्व 6 वर्ष माझ्याबरोबर आहात, त्यावेळेला आपण कुठं होतो हेही तुम्हाला माहिती आहे आणि आज आपण कुठं आहोत. आपण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला जात होतो, पण आज जर आपण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला असतो तर आज हा दिवस सोन्याचा दिवस जो आज आहे तो आपल्याला बघायला मिळाला नसता. आमदार साहेब मला बऱ्याच वेळा बोलायचे, भाई आपणच आपल्या पूर्वजांनी ह्या लोकांना मागे ठेवले. एका नदीच्या तीरावर ही मंडळी उभी आहे, त्यांना पलीकडे जायचंय पण जाण्यासाठी त्यांना मार्ग सापडत नव्हता. तो मार्ग आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही खंदेकार जे आमदार आहेत त्यांनी आपल्याला दाखवला आणि आज नदीच्या पलीकडे आपण जातोय. नमस्कार, सुप्रभात. सर्वप्रथम आपण मला इथे बोलण्याची संधी दिली याबद्दल तुमचे खूप खूप आभार. मी केशव जनार्दन निरगुडा या दरडग्रस्त वाडीत म्हणजेच माडभुवन या गावात राहतो. गेल्या वर्षी मी PHUC कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी या विद्यापीठातून डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधून पूर्ण केला आणि त्याच विद्यापीठातून मी BE कम्प्लीट करतो. या पावसाळ्यात घडलेली घटना म्हणजे तिरशावाडीवरील घडलेली दुःखद घटना ही तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. त्याचप्रमाणे आमच्या जवळ असलेल्या डोंगराला देखील ह्या पावसाळ्यात सतत तडे जात होत्या. जेव्हा ही तड्यांची बाब माननीय श्री ज्ञानेश्वर घरत साहेबांना व रत्नाकर घरत साहेबांना ग्रामस्थांनी समजावून दिली तेव्हा ही बाब माननीय श्री आमदार साहेब महेशजी बांदे साहेबांच्या लक्षात आणून दिली. तेव्हा साहेबांनी लगेच तातडीने आमच्या वाडीतल्या माणसांना गारमेंट कंपनीमध्ये स्थलांतर केलं. इर्षावाडीवर घडलेली दुःखद घटना ही आमच्या गावावरही घडू नये म्हणून आम्हा सगळ्यांना स्थलांतरच केलं गेलं. आम्ही गारमेंट कंपनीमध्ये असताना साहेबांनी ताबडतोब आमच्या गावात स्थलांतर व्हावं व लवकरात लवकर आमच्या गावांसाठी जागा कशी मिळेल व घर लवकरात लवकर कशी बांधून मिळतील यासाठी साहेबांनी
माननीय श्री आमदार महेशजी बांधी साहेबांनी व ज्ञानेश्वर घरत साहेब तसेच रत्नाकर घरत साहेब तसेच प्रशांतजी ठाकूर साहेब व तसेच ग्रामस्थांनी आमच्या गावातल्या ग्रामस्थांनी म्हणजे खूप प्रयत्न केले. आजचा दिवस जेवढा आनंदाचा वाटतो तेवढा दुःखाचा सुद्धा आहे आम्हा सर्वांना, कारण ईर्ष्यावाडीवरील दुःखद घटना आम्हाला भावुक करते. आज हा दिवस आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे, जणू आमच्यासाठी देव प्रसन्न झाले असावे जसे साहेब आमच्यासाठी प्रसन्न झाले असावे. आज इथे माझ्या धरणग्रस्त गावातील 97 कुटुंबाचे MIDC जागेमध्ये स्थलांतरित करणार व आम्हाला जागा हस्तांतरित करण्याचा कार्यक्रम होता. तरी मी साहेबांसाठी एवढंच म्हणू इच्छितो, ज्योत पेटवण्यासाठी समयीत आविवाद, चांदणं पाहण्यासाठी आकाशात आविरात, ज्योत पेटवण्यासाठी समयीत आविवाद, चांदणं पाहण्यासाठी आकाशात आविरात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते आमच्या आमदार साहेबांची साथ. आजचा दिवस जसा तुमच्यासाठी आनंदाचा आहे तसा आमच्यासाठी पण आनंदाचा आहे, कारण की मी आल्यापासून जे पाहतो की आपल्या तालुक्यांमध्ये दोघं तालुक्यांमध्ये आदिवासी लोकांची संख्या खूप जास्त प्रमाणात आहे. आणि मी आल्या पहिला प्रश्न माझ्यासमोर जो उभा टाकला तो कातकरी समाजाला जातीचे दाखले देण्याबद्दलचा. आणि मग त्याच्यात मी म्हटलं मला एक थोडी वेळ द्या, एक महिनाभर मी त्याचा अभ्यास करतो आणि पंचनाम्यांच्या आधारे कसे दाखले देत येतील ते पाहतो. मग अभ्यास करून आपण दाखले द्यायला सुरुवात केली आणि जवळपास 27,000 ते 28,000 दाखले आजपर्यंत आपण पंचनाम्यांवरून दिले, कारण की दाखला असल्याशिवाय पुढचं ज्या सुविधा आहेत किंवा जे शासनाच्या योजनांचा लाभ जो आहे तो आदिवासी प्रकल्प विभागाकडून मिळत नाही. मग ते तुमचं घरकुल असेल किंवा कुठलं अनुदान असेल किंवा कर्ज असेल, त्याच्यासाठी आमचा प्रयत्न असा आहे की जास्तीत जास्त 100% दाखले कसे देता येतील कातकरी बांधवांना, तो आमचा प्रयत्न आहे सर. आणि दाखले देताना मी एक केलं की लॅमिनेट करून दाखले दिले. बऱ्याच वेळेस काय होतं की दाखला दिल्यानंतर तो नंतर काळाच्या ओघात चुरगळला जातो किंवा त्याच्यावर तेल सांडतं किंवा असं काहीतरी होतं, कारण ते व्यवस्थित ठेवले जात नाही. म्हणून मग लॅमिनेट करून दिलेत सर. आमचा प्रयत्न असा आहे की जास्तीत जास्त यांना मदत करता येईल असं. त्याच पद्धतीने सर, मागच्या पावसाळ्यामध्ये बऱ्याच जी घटना घडली सावळ्याची ती अतिशय दुःखद होती. तिथं स्वतः दोघं आमदार साहेब म्हणजे तिथं असं होतं की तिथं पोचलं की त्याच्यानंतर अजून 1.5 तास टेकडी चढायची आणि मग तिथं ते कार्य करायचं होतं, जे काय कार्य करायचं होतं ते. अशा अवघड ठिकाणी आपले दोघं आमदार साहेब, मंत्री गिरीश महाजन साहेब, आपले कलेक्टर साहेब असे सगळेजण तिथं रात्रंदिवस काम करत होते आणि आम्ही बेस कॅम्पला होतो, आम्ही बेस सांभाळत होतो आणि सर सगळे वरती होते. तर ते अशा परिस्थितीत म्हणजे मी माझे पूर्ण 23 वर्ष सर्विस झाली सर, लोकप्रतिनिधींनी असं वरती जाऊन काम करणं किंवा पाहणं हे मी पहिल्यांदा पाहिलं. आणि म्हणून मला आपल्या दोघं आमदार साहेबांचा, मंत्री साहेबांचा आणि हे सगळं जे ज्यांनी जिथं जाऊन काम केलं त्या सगळ्यांचा खूप अभिमान आहे. त्याच्यात काही फायर ऑफिसरची दुर्घटना पण घडली, पण तशा दुर्घटना वारंवार घडू नये म्हणून, कारण ते स्वतः डोळ्यांनी पाहिलं म्हणून दोघं आमदार साहेबांनी आपल्या तालुक्यांमध्ये किती आदिवासी वाडे आहे त्याच्यापैकी कोणत्या कोणत्या वाड्यांना धोका आहे असं सगळी माहिती गोळा केली आणि त्या जितक्या वाड्या आहेत तितक्यांचं पुनर्वसन किंवा त्यांना कसं आपल्याला त्या धोक्यातनं बाहेर काढता येईल याचा त्यांनी अभ्यास सुरू केला. आणि जुलै महिन्यात आपल्याला आठवत असेल माडभोनच्या सगळ्या लोकांना पण तहसीलदार साहेबांनी खाली शिफ्ट केलं. तिथं आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्व जेवणाची आणि त्याची व्यवस्था केली आणि जेव्हा धोका टळला, जेव्हा पाऊस बंद झाला आणि काही आता स्लायडिंग होणार नाही असं, तेव्हा परत आपल्याला वाडीवर जाऊ दिलं. परंतु ते झाल्यानंतर बऱ्याच वेळेस असा अनुभव असतो की एकदा तो पावसाळा संपला की आपण सगळेजण आपल्या आपल्या कामाला लागतो आणि महत्त्वाचं काम विसरतो. परंतु दोघं आमदार साहेबांनी याचा पाठपुरावा केला, जागा शोधल्या, वेगवेगळ्या जागा कुठं आहेत त्या जागा शोधल्या आणि त्यातनं सगळ्यात चांगली जागा जी आहे ती सारसईची ही MIDCचा जो पाताळगंगा MIDCचा जो प्लॉट आहे 3 हेक्टरचा, 3 हेक्टर म्हणजे 300 गुंठे एवढी मोठी जागा आपल्यासाठी सिलेक्ट केली. आणि खरोखर पालकमंत्र्यांना मी मनापासून त्यांचा आभारी आहे की पालकमंत्री साहेबांकडं दोघं आमदार साहेबांनी विनंती केल्यावर त्यांनी सुद्धा पॉझिटिव्हली एकदम लगेच जागा देण्याचं मान्य केलं.
आणि जागा देण्याची जी मीटिंग झाली पालकमंत्र्यांकडे, मला वाटतं महिना झाला नाही तर त्याच्या आत त्यांनी लगेच ही आपल्याला जागा दिलेली आहे. तर दोघं आमदार साहेबांचं कसे प्रशासनामध्ये आम्ही काम करतो, पण त्याला आम्हाला जो टेकू लागतो की जे आधार लागतो तो राजकीय असल्याशिवाय हे होऊ शकत नाही, म्हणून मी त्यांचा खूप खूप मनापासून आभारी आहे. त्याचप्रमाणे सर, गुळसुंदेची जी वाडी आहे त्याच्यासाठी आपण गुरुचरण जागेचा आकुळवाडीचा प्रस्ताव तयार केलेला आहे, तो मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयात पाठवला आहे. माझी विनंती की आपला तिथं टेकू आम्हाला परत लागेल आणि तिथून ही आपल्याला लवकरात लवकर ती जागा मंजूर करून घ्यायची आहे. आणि सर, घेरावाडीसाठी मी आल्यापासून 2 वर्ष झाले प्रयत्न करतोय. आपली मला भरपूर साथ आहे, आपण मीटिंग लावली, मंत्री जे आहेत आपले सुधीर जी मुनगंटीवार साहेब त्यांच्याकडे सुद्धा मीटिंग झाली आणि 2 वर्षापासून आपण जे करत होतो की तिथल्या 14 लोकांचे आपण घरांचे प्रस्ताव वनाधिकार कायद्याखाली मंजूर केले, जेणेकरून हे पुढं पुनर्वसनाचं काम सुरू आहे. आता आजपर्यंत त्यांचं अतिक्रमण टाईप ते होतं, आता पट्टे दिल्यामुळे त्यांचा एक हक्क निर्माण झाला तिथं त्या 14 लोकांचा आणि असे सगळ्या घरांचा आणि त्याचा प्रस्ताव करत होतो, परंतु आता असं ठरलं की त्यांना तिथंच आपल्याला रस्ता वीज पाणी द्यायचं आहे. त्या दृष्टीने सर, आमचं कॉमन फॉरेस्ट राईट ॲक्ट किंवा आपण ज्याला म्हणतो सामुदायिक वन हक्क, त्याचे दावे आपण तयार करतोय सर, त्याचा सगळा सर्वे झालेला आहे. त्या खरंच त्या लोकांना मानलं पाहिजे सर, त्यांनी रस्त्याचा सर्वे व्हावा म्हणून सगळं गवत साफ केलं, तिथे दगड उचलले आणि आपले सगळे अधिकाऱ्यांची टीम जाऊन त्यांनी तो सर्वे पूर्ण केलेला आहे. सर, मी त्यात लवकरात लवकर मीटिंग घेतो आणि हे लवकरात लवकर कसं मार्गी लागेल याचा मी 100% प्रयत्न करतो. आणि सरांनी जे आत्ता सांगितलं माझ्या कानात की जसं रत्नाकर गायकवाड सांगितलं की खरी आळंदी आणि खरं जनसेवा हेच आहे. आणि एखाद्या माणसाचं दुःख जर आपण दूर करू शकत असेल तरच आपल्या नोकरीचं आणि आपल्या याचं सार्थक आहे. अशी जी शिकवण आणि संस्कार आहे त्या पद्धतीने आम्ही पुढं नेहमी वाटचाल करू. आपली सगळ्यांची अशीच साथ असू द्या. मला बोलवलं, माझा सत्कार केला आणि मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार आहे. धन्यवाद. मित्रांनो, एक इरसालवाडी आपल्या सगळ्यांना बरंच काय शिकून गेली. शेकलो ही शिकलो ही आणि त्या दिवसापासून चालू झालेला हा प्रवास हा मधला टप्पा आहे. जेव्हा तुमच्या वाडीतली जमिनीला वर माडबोनला भेग बघितली, त्याचा फोटो बघितला आणि ते विदारक चित्र मला वाटतंय तहसीलदार साहेबांना तेव्हाच आलेले नव्हते, 8-15 दिवस झाले होते. आणि मी त्यांना फोन करून सांगितलं की साहेब त्यांना स्थलांतरित लवकरात लवकर आजच्याच केलं पाहिजे, नाहीतर इरसालवाडीसारखं परत चित्र होईल. आणि तुम्ही सगळ्यांनी साथ दिलं, शासनानी जे मी अनेकांना सांगतो, अनेक फ्लोअरवर सांगतो की इरसालवाडी असो किंवा त्या परिस्थितीमध्ये शासकीय यंत्रणांनी जो साथ दिला ना त्याच्याकरता तुम्हा सर्वांना जाहीरपणे सलाम आहे माझा 100%. म्हणजे यांचं खाण आम्ही जाऊन विचारायचो, खाणं पिणं बरोबर आहे का, तुमचा एक अधिकारी कन्सर्न सोबत असायचा, रोज द्यायचे. आम्ही सांगितलं साहेब एक बुधवारी चिकन द्या, तुम्ही चिकन दिलं, म्हणजे जे जे हवंय ते तुम्ही पाहिलं त्याच्याकरता तुम्हाला नमस्कार. नाहीतर ज्यांचे स्थलांतर करतात, ज्यांना टेम्पररी बाजूला करतात, त्यांचे काय हाल असतात ते आपण अनुभवलंय ऐकलंय, पण ही परिस्थिती वेगळी होती. मग तेव्हा आपण यांना 2-3 जागा दाखवल्या, तुम्ही सर्व मंडळीने आपल्याला ती जागा आता जी आपण घेतोय कुठल्या बंगल्याच्या कुठल्या वाडीच्या बाजूची बागेच्या वाडीच्या बाजूची ही तुम्ही सगळ्यांनी म्हणजे हे इतिहासात साहेब पहिल्यांदा झालं असेल की यांनी जागा सिलेक्ट केली आणि मग ती आम्ही, नाहीतर शासन कुठेतरी कोपऱ्यातली जी न उपयोगी असलेली जागा कोणतरी सिलेक्ट करून देतं, कारण आदिवासींचा आवाज देणारच कोण नाही. परंतु मी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा आणि या सर्व सरकारचं खूप खूप अभिनंदन करतो की यांनी इरसालवाडी झाल्यानंतर या सगळ्यांना आपल्याला पुनर्वसन करायचंय, या सगळ्यांना घरं द्यायचंय, हे जे म्हणजे विधानसभेत भाषण बोलले तर बोलले पण प्रत्यक्षही तुझं पुढे चालू आहे की नाही. मग आपले पालकमंत्री तर त्याच्यात फार कॅप्टनच आहेत, त्यांनी सांगितलं MIDC ची जागा आहे ना लगेच घ्या, त्यांनी बोर्डात गेली. ह्या हे प्रकरण आज आपण फोटो काढतोय आणि तेवढं सोपं नाही, MIDC या बोर्डाने ते मंजूर केलं, तिथे साहेब तुम्ही साक्षीदार आहात.
परवा आणि याच्यात माझा काल मेसेज पाठवलाय कलेक्टर साहेबांना की साहेब दिस ओनली हॅपन बिकॉज ऑफ पॉलिटिकल विल आणि डेडिकेशन टुवर्ड्स आदिवासीज दिस इज हॅपनिंग. आणि मी त्यांना हात जोडले की हे म्हणजे ते मसुरीला होते ते इथे नसताना फोन केला. तिथे साहेबांनी मला सांगितलं शासनाने पैसे भरले पाहिजेत म्हणजे साहेब आपण भेटलो. मी तुम्हाला हे सर्व व्हॉट्सॲपवर झालं. तुम्हाला माहिती आहे प्रांत ऑफिस कलेक्टर ऑफिस तहसीलदार ऑफिसहून प्रस्ताव गेला कलेक्टर ऑफिसला गेला त्याची नोट बनते त्याचा खालसा बनतो सरकारी खजिन्यातून एखादा चेक मग तो एक रुपयाचा असो किंवा एक कोटीचा असो त्याचा प्रवास आपल्या सर्वांना माहिती आहे. हा सर्व प्रवास जबाबदारीने सांगतो 2 तासात झाला. आणि काल जेव्हा आमचं थिटे साहेबांशी बोलणं झालं यांच्याशी झालं कलेक्टर ऑफिसवर आलं म्हटलं इसमें तो पार्टी बनताय आणि म्हटलं साहेब तुम्ही उद्या या. हा माझ्या आदिवासींच्या जीवनातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे की 300 गुंठे जागा माडभुवन करता मिळते. अनेक जण त्याची भाव काढायला लागले की ही एवढ्या लाखाची गुंठ्याचे भाव आहे हे आहे ते आहे. अरे त्या गरीबाला मिळालेलं घर हे आमच्याकरता सर्वात मोठं काम आहे. आम्हाला त्याच्या भावाशी घेणं देणं नाही रेटशी घेणं देणं नाही. आपल्याला तुम्ही सांगितलं त्या ठिकाणी देऊळ बनवायचंय समाज मंदिर बनवायचं शाळा बनवायची या सगळ्याचा प्लॅन आता आपण कलेक्टर ऑफिसकडून ADPकडून बनवून घेऊया. तुमचे 97 प्लॉट होतील प्रत्येक घराला जायला रस्ता राहील. आणि या सर्व करताना या नागरीकरण करताना आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांनी आणि उदय सामंत साहेबांनी पालकमंत्र्यांनी आपल्याला शब्द दिलाय की या सर्वांची घरं याचं प्लॅन म्हणजे मला इरसालवाडीतला प्लॅन जेव्हा आपण बघतो तेव्हा मला आश्चर्य वाटतं की असं सरकार दप्तरी कसं होऊ शकतं. कारण एक एक गोष्टीत म्हणजे महाडला झालेल्या दुर्घटनेचं अजून त्यांना घरं मिळाली नाही पण माझं इरसालवाडीचं लँड लेवलिंगचं काम पूर्ण होत आलंय आणि सिडकोनी टेंडर काढलंय त्यांची घरं चालू होती. आणि आपला प्रयत्न आहे की येत्या पावसाळ्याच्या तुमची घरं तिथे चालू झाली पाहिजेत. हा याच्याकरता रोज हा इथे थांबून जमणार नाही. याच्या मागे आता हे ADTPकडून त्याचं प्लॅन करून घेणं ते सिडकोकडे जाणं सिडकोनी त्याचं टेंडर करणं ती घरं होणं हा सर्व प्रवास आपण निश्चित लवकरात लवकर करून घेऊ हा विश्वास या सरकारमध्ये मला आहे. बुलसुंदा येथील वाडीचं तुम्ही सांगितलं साहेब की तिथली गुरुचरणाचं जो आतुळवाडीमध्ये त्यांना हे करताय डोंगराच्या वाडीत त्यांचंही आपण लवकरात लवकर असाच प्रस्ताव करून वाडी छोटी असो मोठी असो एकही आदिवासी बांधव बिनघराचा राहता कामा नाही. आणि घरकुलांचं आमचे रत्नागरजी फार त्याचं फॉलोअप करतात म्हणजे एक या सर्व गोष्टींच्या याच्या रत्नाकर घरकांसारखा एक चांगला कार्यकर्ता आम्हाला त्या ठिकाणी भेटला. आणि रोज चिंतित असतात घरकुलं कशी मिळतील कधी मिळतील रस्ते कधी मिळतील कसे मिळतील. आणि मी जेव्हा त्यांना पहिल्यांदा 6 महिन्यापूर्वी सांगितलं तेव्हा त्यांचा चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं की मी सांगतोय तुम्ही लावा किती रस्ते पाहिजेत मी देतो किती घरकुलं पाहिजेत मी देतो हे आणतो मी देतो. त्यांना वाटायचं की एवढी वर्ष झाली आहेत मला हे काय देणार काय येतं ते आम्हाला माहिती आहे. रत्नागरजी तुम्ही ज्यांच्या बरोबर होतो त्यांच्याकरता लिमिटेड संख्या होती आणि आम्ही महासागरात होते आम्ही जबाबदारी आणि या आदिवासींच्या विकासाकरता रुपये पैशाची कमी होणार नाही म्हणूनच आम्ही तिथे आमदार आहोत म्हणूनच सत्तेतले आमदार आहोत. ज्ञानेश्वरभाई बरोबर बोलले प्रवाहाच्या विरुद्ध पोहत होते त्यांना पोहायचंच नव्हतं भाई त्यांना प्रवाहासोबत लोटायचं होतं त्यांना कुठल्याही घरकुलं द्यायची नव्हती रस्ते द्यायचे नव्हते. मी आजही अनेक ठिकाणी बघतो अनेक आदिवासी वाड्या माझ्या चौक भागात असतील इथे असतील ज्यांना रस्ता नाही लाईट नाही पाणी नाही साहेब यांच्या मताची व्हॅल्यू आणि तुमच्या मतांची व्हॅल्यू सेम असताना हा समाज मागे राहिला याच्यात तुमचे आणि माझे पूर्वज जबाबदार आहेत. तसेच माझ्या पूर्वी जे समाजकारणात होते राजकारणात होते तेही तेवढेच जबाबदार आहेत. काय अडचण होती यांना का नाही रस्ते झाले यांचे याच्याबद्दल कोणीही आवाज काढत नाही कारण हे मतं देत होते यातल्या 4 जणांना पकडलं तर ही पूर्ण वाडी मतं देणार आहे ही खात्री होती. पण 21व्या शतकामध्ये जर मोदींचं स्वप्न असेल की चंद्रावर माणूस उतरतोय तर आणि आमच्या वाडीत यायला पण रस्ता नसेल तर तो चंद्र काय चाटायचा आहे का साहेब. तर याच्यामुळे यांच्या आयुष्यात एक आमूलाग्र बदल घडण्याकरता किमान व्यवस्था रस्ता लाईट पाणी या सर्व गोष्टी आणि ही वाडी तर आपण सुंदर करू काळजी करू नका कुठलीही चिंता जेव्हा नागरीकरण वाढतं तेव्हा प्रॉब्लेम वाढतात तेव्हा समस्या वाढतात त्या समस्या सोडून देणं
हे तुमचं आणि आमचं दोघांची जबाबदारी आणि आपण ती जबाबदारीने पार पाडू हा विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी देतो. फार लवकर काम झालं त्याच्याबद्दल आश्चर्य नाही. याच्या पुढचा टप्पा आता हे 97 लोकांचे प्लॉट हे ADTP कडून करून घेऊन सिडको करून लवकरात लवकर त्याची बांधणीची सुरुवात निश्चित मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. या राज्याचे MIDC उद्योगिक मंत्री आणि आपले पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेबांना मी सांगितलं की साहेब या वाडीचं भूमिपूजनाला आपण नक्की या आणि त्यांनी शब्द दिलाय निश्चित पालकमंत्र्यांच्या हस्ते आपण याचं भूमिपूजन करून घेऊ आणि ही वाडी लवकरात लवकर भूमिपूजन कसं होईल हे बघूया आणि तुमच्या आयुष्यामधला हा महत्त्वाचा टप्प्याचे साक्षीदार तुम्ही झाले आम्ही झाले याचा आनंद आम्हाला आज फार आहे आणि असंच पुढे जाऊया आणि पुढचा कार्यक्रम तुमच्या वाडीतल्या समाज मंदिरामध्येच असा मोठा कार्यक्रम करू आणि तो पावसाळ्याच्या करण्याचा प्रयत्न करू हा विश्वास या ठिकाणी तुम्हाला देतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र. हे सगळ्यात आधी या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब दादा यांचं आपले पालकमंत्री आपल्या सर्वांच्या साठी तातडीने ही कारवाई केली ते उद्योग मंत्री आणि पालकमंत्री उदय सामंत साहेब आणि त्याचबरोबरीनं आपले आमदार महेश बागडे साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी हा जर पाठपुरावा इतक्या जोरदार पद्धतीनं केला नसता तर आजचा दिवस पुढची 5-6 वर्ष सुद्धा ज्ञानेश्वर गरज साहेब हा उगवला नसता. त्यामुळे या सगळ्याचं सगळ्यात मोठं श्रेय आमदार महेश बागडे साहेब यांना आहे आणि म्हणून मी त्यांचं त्या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी मला काल फोन केला मला सांगितलं उद्या कुठं आहे मी नाही तर मी चाललोय आळंदीला. ते म्हणाले आळंदीला काय जात आहे आळंदीला तुम्हाला देव भेटेल पण आळंदीला देव कसा भेटेल तसं सर्वसामान्य आदिवासी गरीब कुटुंबाचं भलं होत आहे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात तर त्याच्या डबल पुण्य तुम्हाला या कार्यक्रमाला उपस्थित राहू मिळेल आणि म्हणून ते डबल पुण्य मिळवण्यासाठी मुंडके सर मी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. थोडासा स्वार्थ मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून साधलाय. मला निश्चितपणानं शासकीय अधिकारी म्हणून MIDCचे अधिकारी असतील शासनाचे अधिकारी असतील ते कलेक्टर साहेब आहेत MIDCचे आपले थेटे साहेब आहेत यांचं मुंडके साहेब तहसीलदार साहेब या सगळ्यांचंच मला मनापासून अभिनंदन करायचं आहे की आमदार म्हणून महेश बागडे साहेबांनी पाठपुरावा केला पण हा पाठपुरावा करत असताना त्याला सकारात्मक प्रतिसाद त्यांनी दिलाय आणि त्यामुळे आजचा दिवस हा इतक्या लवकर आला. अन्यथा अशी चर्चा शासनाच्या पातळीवरती वर्षानुवर्ष चालते म्हणजे पावसाळ्यामध्ये अशी आठवण येते पुन्हा पावसाळ्यात पुन्हा जेव्हा जवळ येतो तेव्हा एप्रिल मे महिन्यामध्ये आपत्ती व्यवस्थापन याची मीटिंग होते आणि आपत्ती निवारणाची व्यवस्थापनाची मीटिंग झाली की अरे हे काम आपलं राहिलं मग ते यामुळे राहिलं त्यामुळे राहिलं अशी चर्चा होते. पुन्हा पावसाळ्यामध्ये कधीतरी जोराचा पाऊस पडला की पुन्हा जीव मुठीत घ्यावं जावं लागतं. मला आनंद आहे आणि खरोखर माझे सहकारी म्हणून महेश बागडे साहेबांचा अभिमान आहे की त्यांनी ही चक्र इतक्या लवकर फिरवली म्हणून आज जमीन तुमच्या ताब्यात येते आणि लवकरात लवकर या घरांच्या कामाला देखील सुरुवात होईल याचा देखील मला विश्वास आहे आणि त्यामुळे या सर्व कामगिरीबद्दल मी त्यांचं सर्वच या ठिकाणी ज्यांचा ज्यांचं पाठबळ यासाठी लाभलंय त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर 2014 साली आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतली आणि तेव्हापासून हा देश सबका साथ सबका विकास या सूत्रानुसार काम करायला लागलाय. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काम करतोय खरं तर माझं या कामात योगदान कसं जवळपास म्हणाल तर काहीच नाही पण सगळ्यांनी एक आपला सहकारी म्हणून माझं नाव घेतलंय. पण खऱ्या अर्थानं विकासाची ही दिशा आणि विकासाचा दृष्टिकोन हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या देशामध्ये सगळ्यांना दिलाय आणि अशक्य ते शक्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे असं म्हटलं गेलेलं आहे. जे जे अशक्य आहे ते शक्य कधी होईल जर त्यासाठीची असलेली प्रक्रिया आहे याचा नीट अभ्यास केला तर तो अभ्यास आमदार म्हणून महेश बागडे यांनी केलाय आणि त्याला ज्ञानेश्वर साहेब नरेंद्र मोदी साहेब यांच्या कार्याचा वसा लाभलेला आहे की ते करू शकतात तर आम्ही का करू शकत नाही हा दृष्टिकोन आहे आणि म्हणून या ठिकाणी राजकीय टीका करायची नाही
पण कुठेतरी आपला प्रश्न जिवंत राहिला पाहिजे. लोकांना सांगत राहायचं की बघा शासन काही काम करत नाही, शासनावर टीका करायची, पण आपण मात्र काही प्रयत्न करायचं नाही. याच दिशेनं वर्षानुवर्ष पनवेल तालुक्याचं राजकारण फिरत राहिले. आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जेव्हा आमच्यावरती तुम्ही ही जबाबदारी देता, त्यावेळेला त्या जबाबदारीला आम्ही जागलं पाहिजे ही आमच्या मनामधली भावना आहे. आणि त्यामुळे नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व असेल, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब यांचं दादांचं नेतृत्व असेल, हे नेतृत्व सकारात्मक नेतृत्व आहे की जे जे सांगू ते केलं पाहिजे. नुसतीच गॅस सिलेंडरची योजना जाहीर करायची, कोणाला द्यायचंच नाही गॅस कनेक्शन असं नाही, प्रत्येकाला गॅस कनेक्शन दिलं पाहिजे. अकाउंट काढू तुमचं महिलांना सांगायचं, जनधन अकाउंट ते काढायचंच नाही, झालं का बघायचंच नाही असं नाही, ते जनधन अकाउंट निघालं पाहिजे असं जेव्हा करतो. असं जेव्हा 2014 साली 15 साली 16 साली 17 साली झालं तेव्हा कोविड अचानक आला. कोविड काही सांगून नाही आला, पण कोविड आल्यावर एवढ्या लोकांना पैसे कुठं द्यायचे? तुम्हाला कल्पना असेल की 2019 आधी 2016, 2017, 2018 या वर्षामध्ये रत्नागरजी आदिवासी बांधवांना घेऊन कलेक्टर ऑफिसला, तहसीलदार ऑफिसला मोर्चे निघालेले आहेत. कसले मोर्चे निघाले? डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT करू नका म्हणून का अकाउंट काढू नका? का अकाउंट काढले की काहींची अडचण होत. आता आमचं सुदैव आहे की ज्ञानेश्वर राजे तुमच्यासारखा रत्नागर करत यांच्यासारखे कार्यकर्ते लाभले की ज्यांना गरिबांच्या पैशाशी घेणं देणं नाही, उलट त्यांच्या वर्गणीतून आज तुम्ही आम्हाला गुच्छ दिले. पण अनेक ठिकाणी असं घडतं की तुम्हाला जे शासनाचा मोबदला येतो त्याच्यातलं थोडे पैसे राखून ठेवायचे का? पुढे आंदोलन करायला लागेल म्हणून एवढे पैसे राखून ठेवतो, पुढे अमुक करायला लागेल म्हणून राखून ठेवतो. पण रत्नाकर गरज यांच्यासारखे, रत्नाकर म्हात्रे आणि ज्ञानेश्वर गरज यांच्यासारखे कार्यकर्ते आहेत, अन्य सगळ्यांचीच नावं घेतली पाहिजेत, हे कार्यकर्ते आहेत की निस्वार्थी भावनेनं स्वतःच्या खिशातलं काढून देऊ या भावनेतून काम करणारे कार्यकर्ते आहेत. कारण मार्गदर्शन बहिणबंधी साहेबांचं, कारण ही सगळा माझा समाज आहे ही भावना त्यांच्या मनामध्ये आहे. तुम्ही बघितलं की तुम्ही स्वागत केलं तो गुच्छ आम्ही घेतला, पण जेव्हा आधी कार्यक्रम केला त्याच्यातला गुच्छ सगळ्यांनी घेतला. एक आमदार महेश बालजींनी सोडून त्यांनी सांगितलं आपला कार्यक्रम आहे, आपला कार्यक्रम आहे मग गुच्छ घ्यायचा नाही, आपला कार्यक्रम आहे म्हणजे येणाऱ्या माणसाची जेवणाची व्यवस्था काय ही आम्ही बघितली पाहिजे. आपली माणसं आहे मग कोविडच्या कालावधीमध्ये त्यांच्या घरी आपल्याला अन्न पोहोचवलं पाहिजे. शासन देईल तेव्हा देईल, पण आपण स्वतः पोहोचवलं पाहिजे. आणि म्हणून ते कोविडच्या कालावधीमध्ये त्यांना जेव्हा कोविड झाला, शासनाचा नियम होता 17 दिवस ऍडमिट व्हायचं, ते 8 का 9 दिवसामध्ये बॉम्बे हॉस्पिटलमधून पळाले आणि 12व्या 13व्या दिवशी सगळ्या आदिवासी वाड्या खालापूर तालुक्यापासून पनवेलपासून उरणपर्यंत सगळ्या आदिवासी वाड्यांमध्ये फिरते राहिले. कारण आदिवासी कोणी आमचा गरीब अन्न वाचून तडफडता कामा नये या भावनेतून त्यांनी त्यावेळेला ते काम केलेलं आहे. या लोकांच्या पर्यंत रस्ते नाही, कुठल्या पद्धतीनं जर आजारी पडला तर त्याला दवाखाना नाही. आणि म्हणून त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेब यांना बोलवलं आणि त्यांच्या हस्ते फिरता दवाखाना हा सर्व आदिवासी भागामध्ये रोज सुरू केला. रोज 100 पेक्षा जास्त पेशंट तपासले जातात, त्यांना औषधं दिली जातात. हे सगळं काम करतो कारण खऱ्या अर्थानं मला जर या जनतेनं निवडून दिलंय आणि दिलं त्यांनी मत देऊ दे किंवा नाही देऊ दे, त्यांना बऱ्याच जणांनी कदाचित दिलंच नसेल, पण यांचा आमदार म्हणून आज माझ्यावर जबाबदारी आहे. काल नसेल दिलं त्यांनी मला मत, पण जेव्हा मी त्यांचं काम करेन तेव्हा अधिकाऱ्यानं मला त्यांच्याकडे मत मागायला जाता येईल. आणि म्हणून एक सातत्यानं प्रत्येक आदिवासी समाज असू द्या, ग्रामस्थ असू द्या किंवा शहरी भाग असू द्या, त्या प्रत्येकाचं काम करणं, त्याची अडचण सोडवणं ही माझी जबाबदारी आहे या भावनेतून आमदार म्हणून महेश बालजी साहेब काम करताय. आणि म्हणूनच आजचा दिवस त्यांनी तळमळीनं आजवरचं काम केलं म्हणून उगवलेलं आहे. आणि म्हणूनच मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीनं काम करत करत ते पुढे चालले. आणि म्हणून ज्ञानेश्वर गंज साहेब सगळे कार्यकर्ते हे आज इथे बसलेले कार्यकर्ते आहेत. मग 2019 साली सोबत कोण होतं तर कदाचित त्याच्यातले 22% असेल. 2014 साली कोण होतं तर कदाचित कोणीच नसेल. पण या ठिकाणी मला जर ही जबाबदारी आमदार म्हणून मिळाली, माझी जी ताकद आहे म्हणजे त्यांची जी ताकद आहे ती ताकद, माझी जी ओळख असेल, मग केंद्रातली ओळख असेल, राज्य सरकारची ओळख असेल,
त्या सगळ्या ओळखीचा माझ्या व्यक्तिगत कामासाठी भांडार करायचा नाही, तर तो समाजासाठी करायचा या भावनेतून आमदार म्हणून महेश बाजी काम करतायत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सबका साथ सबका विकास हे सूत्र या ठिकाणी ते अंमलबजावणी करतायत. निश्चितपणानं केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या सगळ्या योजना तुमच्या पर्यंत आणण्यासाठी आमदार म्हणून महेश बाजीजी आणि भारतीय जनता पार्टीचे आपले सर्व कार्यकर्ते तन मन धन लावून काम करत राहतील ही ग्वाही या निमित्तानं देतो. आणि इतक्या चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं, एकादशीला आळंदीला नाही जाता आलं, पण हे पुण्य या समाजाला आज या ठिकाणी 300 घुमटे जागा त्याचा किंमत किती आदिवासीच्या घराची काही किंमत असू शकते, त्याच्या पिढ्यान पिढ्या मिळणार त्याला घरासाठीची जागा याची ही किंमत अनमोल आहे. आणि म्हणून अशा कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि विशेष अभिनंदन आमदार महेश बाजी यांचं करून टाकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.